प्रेमाची सुरुवात म्हटलं तर मेडिकल कॉलेजमध्ये, नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये मी शिकत होतो आणि डॉक्टर सोनाली ज्या माझ्या विद्यमान मिसेस आहेत त्या मेडिकल कॉलेजमध्येच शिकत होत्या. त्या माझ्यापेक्षा 1 वर्ष ज्युनियर होत्या. पण तशी ओळख म्हटलाल तर आम्ही, माझे वडील पोलीस विभागामध्ये काम करायचे आणि ते अकोल्याला जेव्हा कार्यरत होते तेव्हा मी होली क्रॉस कॉन्व्हेंटमध्ये शिकत होतो तेव्हा डॉक्टर सोनालीचा जो भाऊ आहे, तेव्हा त्यांचं, तिचं नाव समीना होतं, तिचा भाऊ जो होता परवेज, तो माझ्या वर्ग मित्र होता. त्यामुळे त्यांच्या घरी जाणं येणं होतं. पण त्याच्यानंतर मात्र अशी फार आमची, त्याला काय म्हणतात, मग मॅट्रिक झाल्यानंतर मी अमरावतीला शिफ्ट झालो आणि अमरावतीहूनच मग नागपूर मेडिकल कॉलेजला मला परवा ॲडमिशन मिळाली. तर ह्या 2-3 वर्षामध्ये त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नव्हता. पण एक वेळा जेव्हा मी मेडिकल कॉलेजला गेलो तर माझ्यानंतर 1 वर्षानंतर समीना, म्हणजे आता डॉक्टर सोनाली देशमुख, यांनी मेडिकल कॉलेजला ॲडमिशन दिली. आमच्या म्हणजे तिच्या भावाशी माझा परिचय असल्यामुळे आम्ही थोडं एकमेकाला ओळखतो पण फार असे जवळचे संबंध असतील असं नव्हतं. आमची खरी जी मैत्री झाली ती जेव्हा आम्ही पोस्ट ग्रॅज्युएट जेव्हा करत होतो, जेव्हा मी MD करत होतो आणि त्या पण MD करत होत्या आणि आम्ही जे HO हॉस्टेल, हाऊस ऑफिसर हॉस्टेलला सोबत राहायचो, म्हणजे एकाच हॉस्टेलमध्ये एकीकडे मुलींची विंग होती आणि एकाकडे मुलांची विंग होती, तेव्हा मग आमचं त्यांची, माझी तिची जास्त ओळख झाली. आणि नागपूर मेडिकल कॉलेजमध्ये असतानाच आमची ओळख होऊन त्याचं नंतर लग्नामध्ये रूपांतर झालं. गोष्ट आता जवळजवळ 23 वर्षापूर्वीची आहे. आता अडचण तर होतीच, म्हणजे मी मराठा समाजाचा आणि माझे वडील पोलीस विभागाचे अत्यंत कडक शिस्तप्रिय असे आणि ती मुस्लिम समाजामध्ये वावरलेली किंवा मुस्लिम समाज धर्मीय, त्यामुळे थोडी अडचण होती. पण माझे वडील आणि माझे कुटुंब जे होतं ते आधुनिक विचारधारेचे होते, विचारसरणीचे होते आणि त्याच्यामुळे मी माझ्या मित्राच्या मार्फत ह्या वडिलांना सांगितलं, तेव्हा वडिलांना थोडा शॉक झाला, धक्का बसला, कारण की त्यांचे माझ्याबद्दल जे काही दुसरे प्लॅन्स होते, कारण की त्या काळामध्ये अनेक चांगल्या मोठ्या मोठ्या घराण्यातून प्रस्ताव येत होते, कारण की राजकारणामध्येही मला चांगली गती होती, एक डॉक्टर होतो, सगळं होतं. पण जेव्हा मला काही काळ थोडं वडील आणि फॅमिली थोडीशी, त्याला काय म्हणतात की, टेन्शनमध्ये गेली, पण नंतर त्यांनी ते समजून घेतलं आणि नंतर कधीच मला अडचण आली नाही. तिच्याही घरी तिचे सगळे भाऊ अत्यंत शिक्षित आहेत, मोठा भाऊ डॉक्टर आहे, दुसरा भाऊ इंजिनियर आहे आणि ते सगळी एक ॲडव्हान्स फॅमिलीमधले आहे, म्हणजे ऑर्थोडॉक्स मुस्लिम फॅमिलीमधले नसून एका सुशिक्षित कुटुंबातले असल्यामुळे त्यांनीही सगळ्या गोष्टी समजून घेतल्या आणि त्याच्यामुळे मग हळूहळू जो थोडासा तो विरोध होता, थोडासा इनिशियल स्टेजवर एकदम पहिल्या स्तरावरचा जो विरोध होता तो हळूहळू मावळला आणि नंतर माझ्याही वडिलांनी, माझ्याही कुटुंबाने त्याला, तिला ॲक्सेप्ट केलं, मान्यता दिली, त्यांच्याही कुटुंबाने मान्यता दिली आणि मग एक चांगल्या प्रकारचं वातावरण आमच्या दोन्ही कुटुंबामध्ये नंतर शेवटपर्यंत राहिलं. की त्या मुस्लिम धर्माच्या होत्या, त्याच्यामुळे लग्नासाठी कन्व्हर्शन किंवा धर्मांतर करणं आवश्यक होतं. तेव्हा डॉक्टर श्रीकांत जिचकार जे माझे राजकीय गुरु होते, त्यांनी त्याच्यात पुढाकार घेतला. डॉक्टर श्रीकांत जिचकार आपण माहिती आहे ते एक जगातला किंवा देशातला नेहमीच आशियातला सर्वात विद्वान माणूस म्हणून ज्याची गणना होत होती, त्यांनी याच्यात पुढाकार घेतला. त्यांचे जे मागो वैद्य होते, जे एक हिंदुत्ववादी संघटनेचे अत्यंत महत्त्वाचे नेते होते, RSSचे एक महत्त्वाचे नेते होते, त्यांचे व्यक्तिगत संबंध होते, मग त्यांनी पुढाकार घेतला आणि पुढाकार करून त्यांनी मग ते धर्मांतर घडवून आणलं आणि समीनाचं डॉक्टर सोनाली झालं. समीनाचं जो पहिले समीना इब्राहिम जे नाव होतं ते सोनाली देशमुख असं झालं आणि त्या कार्यक्रमाला डॉक्टर श्रीकांत जिचकार स्वतः उपस्थित होते, स्वतः मागो वैद्य जे तरुण भारताचे संपादक होते ते स्वतः उपस्थित होते आणि माझी मित्रमंडळी उपस्थित होती. आणि हा जो कार्यक्रम झाला तो माझ्या घरीच, माझ्या आई वडिलांच्या साक्षात त्यांच्या प्रेझेन्समध्ये झाला, त्यांच्या उपस्थितीत झाला. त्याच्यामुळे कोणत्याही प्रकारची ते कडवटपणा किंवा कटुता नव्हती. ते झाल्यानंतर आमची 4 मित्रांनी, तुम्हाला माहिती असेल, डॉक्टर श्रीकांत जिचकार, अविनाश पांडे, मी, माधव सोलो, आम्ही ह्या 4-5 मित्रांनी सामूहिक विवाह केला होता. त्या विवाहामध्येही त्यांचे कुटुंब सम्मिलित झालं होतं, माझंही कुटुंब सम्मिलित झालं होतं आणि एक मोठा, की जो सामूहिक विवाह त्या काळात खूप मोठ्या प्रमाणावर गाजला, जवळजवळ 10-15 हजार लोक त्या सामूहिक विवाहासाठी उपस्थित होते. त्याच्यामध्ये मग आमचा
आमचंही लग्न झालं आणि एक चांगलं वातावरण त्या अनुषंगाने निर्माण झालं. मला हेच सांगायचं आहे की एवढं मोठं प्रकरण झाल्यानंतरही तिथे कोणत्याही समाजामध्ये कोणत्या धर्मामध्ये काही कोणत्याही प्रकारचा तणाव निर्माण नाही झाला. आज हे झालं असतं तर काय झालं असतं हे मी म्हणजे त्याची मी समजू शकतो की ज्या प्रकारचं धार्मिक वातावरण पोलरायझेशन ध्रुवीकरण झालं ते फार मोठ्या प्रमाणावर आता झालेलं आहे. त्या काळात तसं काही नव्हतं. हे लग्न झाल्यानंतर आमचं पूर्ण कुटुंब हिंदू संस्कृतीप्रमाणेच वाढलं. म्हणजे आता तर असं आहे की माझ्या एक मुलगा अमेरिकेला आहे, दुसरा मुंबईला आहे. जेव्हा दिवाळी होते तेव्हा अभंग स्नान उठणं लावण्यापासून तर एक चांगलं देवाची पूजापासून तर सगळे जे सण आहेत हिंदू धर्माचे ते अत्यंत काटेकोरपणे आणि अत्यंत याच्याप्रमाणे आम्ही पाळतो. त्यामुळे कुठेही असा कन्फ्लिक्ट ऑफ त्याला काय म्हणतो रिलिजन असा कुठेच राहत नाही. उलट तिने सगळे हे इतकं चांगलं आत्मसात करून घेतलेलं आहे की कुठे कोणाला शंकाही आजकाल येत नाही की यापूर्वी ह्या कोणत्या दुसऱ्या धर्माच्या होत्या. तर मला असं वाटतं की हेच हिंदू संस्कृतीचं आणि हेच भारतीयांचं याचं हिंदू संस्कृतीचं महत्त्व आहे आणि त्याचं हे असं सार आहे. मला वाटतं हे सगळ्यांनी व्यवस्थित सांभाळलं तरच एक व्यवस्थित समाज चांगला समाज निर्माण होऊ शकतो. स्टार्ट म्हणजे आमची ओळख पहिलेही होतीच थोडी, कारण अकोल्याला असताना आमच्या शाळेतच होते, होली क्रॉस कॉन्व्हेंट कोएड स्कूल होती तेव्हा हे आमच्या शाळेत होते म्हणून मी ओळखायची. माझा भाऊही यांच्या स्वर्गात होता म्हणून हे एखाद्या वेळेस आमच्या घरी यायचे, पण तेव्हा असं काही नव्हतं, म्हणजे प्रेम प्रकरण तेव्हा काही सुरू झालं नाही. कॉलेजमध्ये असताना मग ओळख वाढली, मग भेटी वाढल्या. पोस्ट ग्रॅज्युएशन मध्ये जास्त भेटी वाढल्या, मग तेव्हा आम्ही ठरवलं. सरांनी तुम्हाला लग्नाचा प्रस्ताव कधी दिला होता? असं प्रस्ताव असं ऑफिशियली काही झालाच नाही, म्हणजे हे समजून घेतलं आम्ही की झालं आता आपण हवं सोबत आपण करायचं म्हणजे असं विल यू मॅरी मी वगैरे असं जे असते पिक्चर मध्ये जसं तो शाहरुख खान गुडघा टेकून ती हिरोईन समोर उभी असते आणि तिला अंगठी घालतो तसं काही नाही झालं. तुम्ही जेव्हा हे घरी सांगितलं तेव्हा तुमच्या मनावर काही जडपण होतं? थोडस तर टेन्शन तर राहतच ना की आई वडील कसे रिॲक्ट करतील. तर सुरुवातीला त्यांना आवडलं नाहीच, कारण आता त्या काळात लोक जुन्या विचाराचे होते. पण माझ्या वडिलांनी सोपेपणी ऍक्सेप्ट करून घेतलं. एकूण तो काळ आणि आताचा काळ काय फरक वाटतो? आता तर लव्ह जिहादचा काळ आहे, आता तर भयानक काळ आहे, तेव्हा खूप छान होत. तेव्हा म्हणजे इतकं ध्रुवीकरण झालं नव्हतं, लोक एकमेकाला समजून घ्यायचे, समाजात एवढी तेढ नव्हती, धर्माधर्मात एवढं त्याला विद्वेषाचं वातावरण नव्हतं. त्याच्यामुळे लोक ठीक आहे, आवडलं नाही तरी ठीक आहे, आता या दोघांनी ठरवलं आहे तर आपण लोकांनी तिथे जाऊन आधी तेल ओतायचं, त्याच्यामधून गाव पेटवून द्यायचं असं करायचं तेव्हा नव्हतं. आणि घरच्या लोकांनी थोडा सुरुवातीला म्हणजे ते आई वडिलांनी थोडंसं ऑब्जेक्शन, यांच्या आजोबांनी थोडंसं ऑब्जेक्शन घेतलं होतं, पण नंतर मग समाजात तर आम्हाला काहीच जाणवलं नाही, अजिबातच नाही.